असे काय मंडळी बरे मा परत एकदा दौरो चालू हा आमचो फिरा गेलो आणि आज पण आईक घेऊन इलोय. आता बघून तुमका अंदाज इलोच असतो खैसा इलो उतरतो का आई खाली गाडी बघ गाडी बघून उतरांगे. अजून एक लवकरच मस्त ब्लॉग तुमच्याकडे येतो एकदम जबरदस्त. खैसं पोचलो तुमका सांगूची गरज नाही, तुम्ही एकदा तरी आईना गेलाच असताना. नेरूर पारच्या पुलावरती असो मंडळी. मस्त व्ह्यू वाटता बघा एकदम जबरदस्त. असं वाटतं मस्त वाटतं. आणि ती साईड मला माहिती आहे, तर आम्ही त्या साईडना पलीकडे गेलेलो होतो. पप्पा डॉक्टरकडे आणले ना वैद्यांकडे. आम्ही या साईड रिक्षा लावलेली आणि ते एक शेतकरी होते, त्यांनी पूर होतो नदीत आणि फायबरच्या होडीतनं आमका पलीकडे नेलेले. आईच्या आठवणी जडे जायत ना थोडे जोडलेले असत. आणा सुद्धा असं आपल्यासोबत तेव्हा बघा बिझी आहे जरा जरा. मस्त वाटतं मंडळी, कधीतरी इलात तर नक्की भेट देऊन जा.